आमचे यूट्यूबचे टॉप 3 फिमेल्स एका फ्रेममध्ये. ताई, आई आणि माई. आणि इकडे भाई. आता बघा, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपली भाजी दाखवतो. एकदम भारी झाली. हॉटेल का ढाबा का रेस्टॉरंट का कुठे तशी भेटणार नाही, फक्त आपल्या घरीच भेटणार. म्हणून रेसिपी एकदम लक्ष देऊन बघा आणि मस्तपैकी बनवा. नमस्ते सर्वांना. आता आम्ही दोघं चाललो आहे मम्मीकडे भेटायला. मम्मीला खूप दिवस झाले ना, काजल पण भेटली नाही ना. आणि इकडे हां, त्यांना एकदा ॲडमिट व्हायच्या अगोदर 1 दिवस अगोदर आपण गेलो होतो ना. हां, म्हणजे ॲडमिट करायला. आणि त्यानंतर मग आता आम्ही जातो आहे. गाडी बुक झाली आहे. गाडी आता 3 मिनिटात येते. तोपर्यंत मॅडम आपलं सर्व क्लिअर करून घेते ना. उशीर झाला यायला तर. चला, तुम्ही पण आमच्यासोबत चला मम्मीला घ्यायला. आणि आमची दिलू बघा झोपलेली आहे. दिलू झोप. आलो आम्ही थोड्या वेळात. चला, रेडी. चलो भाई. आज तारीख किती काजल? 9 तारीख आहे ना. 9 तारीख म्हणजे आज मम्मीला बरोबर 10 दिवस झाले हॉस्पिटलमध्ये, आहे ना. तर सर्व प्रोसेस झाली. उलट आज मम्मीची बस्ती पण थांबवली आहे. म्हणजे बस्ती झाली, पण बस्ती पण म्हणले डॉक्टर की झालं, आणि शिरोधारा पण म्हणले की झालं. जेवढं आईच्या बॉडीला नेसेसरी तेवढं सगळं झालंय. आता ते म्हणतील की थोड्या दिवसांनी त्यांची ट्रीटमेंट करायची. आता आपण जाऊया आणि तिकडे चौकशी करूया की प्रोसेस काय आहे आणि काय बाकी आहे अजून ते. स्टेशन गेलं माहिती आहे का? प्रभादेवी. चला, आलं. चलो, थँक्यू. चला, इकडे नाही. आमचे यूट्यूबचे टॉप 3 फिमेल्स एका फ्रेममध्ये. ताई, आई आणि माई. आणि इकडे भाई. आणि मी करतो इकडे आता घाई, सर्वांना घरी न्यायची. झाला प्रोसेस. आता आम्ही चाललो घरी. झाला, मम्मीला बोर झालं. मम्मीला कंटाळा आला इकडे, आहे ना. आणि इकडे आमच्या पोटाच्या डॉक्टराची फॉलोअप घ्यायची सुरुवात आहे ना. जे 2-3 महिन्यांनी आम्ही घेतो ना, ते इकडे फॉलोअप घेतात. पॅकिंग झाली. आता आज लास्ट दिवस. 10 दिवस मम्मीला कंप्लीट झालेले आहेत. 15 दिवस न करता 10 दिवस केलेले आहे. आणि मम्मी वॉशरूमला गेली आहे, कारण आता डायरेक्ट ओलामध्ये आपल्याला बसायचं आहे ना. तर बॅग्स पॅक झाले. काजल पण रेडी. आणि इकडे आपले सर्व बॅग्स पण पॅक झाले ना. त्यात काय नाही ना बाई, ह्याच्यात काय नाही ना. 1 मिनटं बघू दे, ह्याच्यात काय नाही ना. हे सर्व चेक करायचं. आणि कधी कधी हे पण चेक करायचं की कधी कधी ह्याच्यात पण राहतं काय नाही. हे सर्व तर ह्यांचंच होतं, चादरी हॉस्पिटल. चलो, मी झालं.
चला फायनली घरी आलो. हे दे फाईल दे, फाईल दे. चापा जगला माझा. काय झालं? चापा मी दाताला चाप्याचं झाड लावलं होतं. चल बस, पहिलं बस, तुझ्या समोर बस. बस ना. बाई द्या बॅग तुझ्या. काय करते? कोण? दिलो कोण? दिलू. दिलू माझी दिलू कुठे आहे? दिलू बसली आहे. हे दिदो, हे दिदो कुठे माझी बाबू? म्हणजे काय मला सोडून जातात, येतात काय, जातात काय, हा येतात काय. आवाज दिला बघा. आले माझी बाबू, ती माझी बाबू. म्हणजे येतात काय, जातात काय. भाई तर दिसले, काल पण दिसले, परवा पण दिसले ना. होय. आवाज बघ कशी करते. हो, हो, हो. पप्पी दे. हा पप्पी दिली. हो माझी बाबूती, माझी बाबूती, माझी बाबूती. चल कर, आराम कर. आता बघा तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपली भाजी दाखवतो. एकदम भारी झाली. हॉटेल का, ढाबा का, रेस्टॉरंट का, कुठेच अशी भेटणार नाही, फक्त आपल्या घरीच भेटणार. म्हणून रेसिपी एकदम लक्ष देऊन बघा आणि मस्तपैकी बनवा. नमस्ते. आज मी पनीर मखाण्याची भाजी बनवते. आता 200 ग्राम पनीर आहे. आता आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे याच्या पुरतंच. हे आपल्याला आहे ना, आपलं जोपर्यंत बाकीचं होईपर्यंत आहे ना, ह्याला आपला मसाला लावून ठेवलेला आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे. पहिली कढई आहे ना गरम करून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मखाने भाजायचे आहेत. कढई गरम झाली ना की आपल्याला गॅस बारीक करून आपले मखाने भाजून घ्यायचे आहेत. मखाने आपले मस्त 5 मिनिटं भाजले आहेत. पहिले 3 मिनिटं आहे ना एकदम बारीक गॅसवर होते. पहिली कढई तापवून घेतली, त्याच्यानंतर गॅस बारीक केला आणि मीडियम गॅसवर भाजून घेतले आणि नंतर आहे ना गॅस बंद करून परत हलवत राहिले. 2-3 मिनिटानंतर गॅस बंद केला आणि बंद गॅसवर ते फ्राय करून घेतलं. हा म्हणजे एकदम आता कुरकुरीत झालेत. ते दाखव एक कुरकुरीत कसं होतं, म्हणजे लगेच त्याचा चुरा होतो ना. हा लगेच चुरा होतो. आता आपले मखाने भाजून काढले. आता त्याच्यामध्ये बघा थोडंसं तेल टाकलंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पनीर मॅरिनेट केलेले आहेत ना, हे आता त्याच्यामध्ये टाकून फ्राय करायचे आहेत. सुगंध छान आलाय, पण मी 2-3 मिनिटं आता चांगले फ्राय करून घेतले. आता हे पीस आहेत ना, माझं पनीर आहे ना, मी बाहेरून आणलेला पॅकेटवाला होता ना, म्हणून त्याच्यातले छोटे छोटे पीस होते. आता तुम्हाला असा पनीर भेटला ना तर तुम्ही मोठे मोठे पीस करा आणि असे फ्राय करा. आता आपलं बघा पनीर पण फ्राय करून झालाय. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय, कारण पनीर मध्ये पण तेल आहे ना आपण फ्राय करायला घेतलेला. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरा टाकते. हा तेजपत्त्याचं पान आहे एक. हे 2 मीडियम कांदे घेतलेले आणि बारीक कापून घेतले. कांदा आपला आहे ना चांगला लाल फ्राय करून घ्यायचा. कांदा मस्त लाल झालाय बघा, फ्राय झालाय चांगला. 3 मिनिटं भाजली. आता याच्यामध्ये आहे ना 2 हिरवी मिरची आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट. आता हे 2 टोमॅटोची पेस्ट आहे. 2 टोमॅटो अशी मोठी घेतली होती आणि त्याची आता पेस्ट बनवली ती घेते. आता टोमॅटोची पेस्ट टाकल्यावर 2 मिनिटं चांगला फ्राय केलाय. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर. हे आता चांगली आपल्याला पेस्ट आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकते, कारण मसाले शिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी पाणी टाकायचं. आता त्याच्यावरती मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते, कारण ते आपल्याला आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला ती ग्रेव्ही शिजवून काढायची आहे. म्हणजे आपला कांदा आहे ना तो पण चांगला फ्राय होतो. आपली 2 मिनिटं झाले. आता आपली ग्रेव्ही बघूया शिजली आहे का चांगली, कारण आपल्याला आहे ना त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. आता हे 2 मिनिटं काय करते माहितीये, फुल गॅसवर चांगली ढवळून घेते. आपला मसाला बघा चांगला फ्राय झालाय. थोडा गॅस बारीक करते आणि आपल्याला पाव कप आहे ना दही घ्यायचा आहे, म्हणजे 4-5 चमचे दही घ्यायचा. आता दही टाकल्यावर पण आहे ना चांगली ढवळून घ्यायची ग्रेव्ही आपली. एकदम मसाला आपला मस्त फ्राय झालाय. सर्व साहित्य टाकून झाले बघा. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडं गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं ना की आपली ग्रेव्ही थंड होते. आता गरम आहे त्याच्यात आपण गरम पाणी ओतला ना की उकळी यायला वेळ नाही लागत. आता गॅस बारीक केलाय जरा. त्याच्यामध्ये 1.5 कप पाणी टाकायचंय गरम. आता आपल्याला सुकी भाजी पाहिजे, पातळ भाजी पाहिजे ना, तर आपण असं करायचं. आता त्याला मस्त छान उकळी आली आहे. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण आहे ना पनीर मध्ये पण मीठ टाकलेलं आहे. पनीर मॅरिनेट केलं ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलंय. आता आपण काय करायचं, ग्रेव्ही मध्येच मीठ टाकायचं, ते पण थोडं मीठ टाकायचं. म्हणजे आपण जो चवीनुसार मीठ टाकतो ना त्याच्यापेक्षा पण आपण कमी टाकायचं. आता मी भाजी आहे ना ही जरा सुकीच करणार आहे, म्हणून मी ग्रेव्ही आहे ना
थोडी घट्ट ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना पनीर टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये हे मखाने टाकते. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि आपल्याला अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली आहे ती आता टाकते. पनीर मखाण्याची भाजी एकदम मस्त छान झाली बघा. आता मी त्याच्यावरती आहे ना 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि गॅस आहे ना थोडा मीडियम करते. आपली 2 मिनिटं झाले, झाकण ठेवू. आता मी तुला काढून देते आणि कशी झाली ती सांग टेस्ट करून. गॅस बंद करते. आता मी टाइम न वेस्ट करता एका चमच्यामध्ये पनीर पण घेतलंय, मखाना पण घेतलाय. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. त्याची मजा आहे टेस्ट करायला. पनीर पण चावता त्याचे आणि ते ग्रेव्ही आहे ना, पनीर जसं मी चावलं ना ते ग्रेव्ही परत पूर्ण त्याची निघाली अशी आणि असं वाटतं काहीतरी स्क्वीज झाला आतमध्ये, बॉल फुटला आणि ते पूर्ण तोंडामध्ये आलं. बॉल फुटला आणि ते आपलं मखाना पण एकदम व्यवस्थित लागतं. रेसिपीची चव जास्त वेळ लागेल, एका शॉर्ट मध्ये सांगतो एकदम भारी झाली. एकदम बेस्ट रेसिपी आहे, हेल्दी पण आहे आणि मखानी वाणीच्या दुकानामध्ये पण भेटतात. आणि हेल्दी आहे. आपलं प्रोटीन भेटतं, आपल्याला कॅल्शियम भेटतं या रेसिपी मधून. तुम्ही नक्कीच ट्राय करा. बनवल्यानंतर कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि अजून एक पनीरचे तुकडे मोठे करा.